जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबांची माता, भाग्य ते कोणते अजून? हिंदवी स्वराज्य पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नाही का? मी जिजाऊ बोलतीये, मी जिजाऊ बोलतीये. मी केवळ एका राजाची आई नव्हे, मी विचारांची जननी आहे. मी तलवारीला धार देणारी नाही, माणसाच्या मनाला धार देणारी आई आहे. मी माझ्या लेकराला झुलवताना अंगाई गीत गात नव्हते, मी त्याला स्वराज्याचे स्वप्न ऐकवत होते. शिवबा, तू राजा होशील असे मी नाही म्हणाले. शिवबा, तू या जनतेचा राजा होशील असे मी त्याच्या रक्तात रुजविले. माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात भीती नव्हती. कारण मला माहित होतं, जो मुलगा आईच्या शब्दावर वाटतो तो कधीही गुलामी स्वीकारत नाही. मी शिवबाला सांगितले, शत्रूशी लढता लढता मरण आले तरी बेहतर, पण अन्यायाशी कधीही तू तडजोड करू नकोस. तू तलवार उचलशील, पण ती अब्रू लुटण्यासाठी नाही, अब्रू वाचविण्यासाठी असली पाहिजे. मी शिवबाला शिकवलं, राज्य हे फक्त सिंहासन नाही, राज्य ही जबाबदारी आहे. प्रजेच्या डोळ्यातले अश्रू पुसणे हेच खरं राजपण आहे. आज मला अभिमान आहे, कारण माझ्या शिवबाने केवळ किल्ले जिंकले नाही, त्यांनी माणसाची मन सुद्धा जिंकली. त्याने धर्म, जात, भाषा यांच्या भिंती तोडल्या आणि स्वराज्याचा मजबूत पायाभरणी केली. पण ऐका, मी फक्त इतिहास नाही, मी आजही जिवंत आहे. आजच्या प्रत्येक आई जी मुलाला संस्कार देते, आजच्या प्रत्येक शिक्षकात जो विद्यार्थ्याला दिशा देतो, आजच्या प्रत्येक तरुणात जो अन्यायाविरुद्ध उभा राहतो, तिथे मी जिजाऊ आहे. आज मी तुम्हाला विचारते, तुमच्यातला शिवबा जागा आहे का? तुम्ही अन्यायाला पाहून गप्प बसता की सत्यासाठी उभे राहता? लक्षात ठेवा, स्वराज्य या तलवारीने मिळत नाही, स्वराज्य विचारांनी मिळतो. आणि विचार जर का जिजाऊचे असतील तर इतिहास घडायला वेळ लागत नाही. मी जिजाऊ बोलतीये, आई म्हणून, राजमाता म्हणून आणि तुमच्या अंतःकरणातला आवाज म्हणून. आजही या महाराष्ट्राच्या मातीवर जेव्हाही अन्याय होतो, तेव्हा त्या अन्यायाचा नाश करण्यासाठी प्रत्येक घरात एक शिवबा जन्माला यावा, अशीच माझी इच्छा आहे. आणि म्हणूनच मी सांगते माझ्या मराठी माणसाला, मर्दाची जात आम्ही, रडत बसायचं नाही. जिजाऊंचे संस्कार आहेत, अन्याय पुढे झुकायचं नाही. जागृत करा त्या शिवबांचा विचार, जागृत करा त्या शिवबांचा विचार. आणि गरज पडली तर पुन्हा एकदा पेटवून द्या त्या अन्यायाची लंका. उठा, संस्कार जपा, स्वाभिमान जपा आणि स्वराज्याचा विचार जिवंत ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य. धन्यवाद.